नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा ओनली खाकी या आपल्या मायबोली यूट्यूब चॅनलवर। तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील नद्यांवर प्रश्न घेणार आहोत। खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा। आणि या व्हिडिओमध्ये आपण एकूण 25 प्रश्न घेणार आहोत। तर मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता आणि घंटीचे बेल आयकॉन प्रेस करा। चला तर वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया। तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, गोदावरी नदीचा उगम नाशिक जिल्ह्यात कोठे होतो? पर्याय आहेत भीमाशंकर, अमरकंटक, त्र्यंबकेश्वर आणि सिन्नर। तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 3, त्र्यंबकेश्वर। पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, कोणती नदी उल्हास नदीची उपनदी आहे? पर्याय आहेत वैतरणा, दहिसर, काळू आणि सावित्री। तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 3, काळू। पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात लांब व प्रमुख नदी कोणती? पर्याय आहेत कृष्णा, तापी, भीमा आणि गोदावरी। तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 4, गोदावरी। पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? तर याचं राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 1, भीमा। पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी कोयना नदी कृष्णा नदीस येऊन मिळते? पर्याय आहेत कराड, महाबळेश्वर, कोल्हापूर आणि सातारा। तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कराड। 6वा प्रश्न आहे, नागपूर जिल्ह्यातून खालीलपैकी कोणती नदी वाहत नाही? पर्याय आहेत कन्हान नदी, मुळामुठा, नाग नदी आणि पेंच नदी। तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 2, मुळामुठा नदी। पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या अतिपूर्वेकडील सीमेवरून कोणती नदी वाहते? पर्याय आहेत गोदावरी, इंद्रावती, वर्धा आणि पैनगंगा। तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 2, इंद्रावती। पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी जवळपास उत्तरेकडून दक्षिणेकडे जाते? पर्याय आहेत नर्मदा नदी, कृष्णा, तापी आणि वैनगंगा। तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 4, वैनगंगा। 9वा प्रश्न आहे, पंचगंगा आणि कृष्णा या नद्यांच्या संगमावर कोणते गाव वसलेले आहे? पर्याय आहेत सातारा, पंढरपूर, नृसिंहवाडी आणि कराड। तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नृसिंहवाडी। पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी गोदावरीची उपनदी नाही? पर्याय आहेत दुधना, प्रवरा, इंद्रायणी आणि इंद्रावती। तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 4, इंद्रावती। तर मित्रांनो, इंद्रावती ही नदी गोदावरीची उपनदी नाही आहे। खालीलपैकी कोणत्या नदीला कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणतात? पर्याय आहेत वारणा, वेदगंगा, पंचगंगा आणि कृष्णा। तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 3, पंचगंगा नदी। 12वा प्रश्न आहे, वर्धा, वैनगंगा या नद्यांच्या एकत्रित प्रवाहाला काय म्हणतात? पर्याय आहेत गोदावरी, इंद्रावती, प्राणहिता आणि पैनगंगा। तर मित्रांनो, या प्रश्नाचं राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 3, प्राणहिता। खालीलपैकी कोणती नदी वर्धा नदीची उपनदी आहे? पर्याय आहेत गोदावरी, इंद्रावती, प्राणहिता आणि पैनगंगा। तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 4, पैनगंगा। 14वा प्रश्न आहे, लवासा प्रकल्प पुणे जिल्ह्यातील कोणत्या नदीच्या खोऱ्यात उभारला आहे? पर्याय आहेत मुळामुठा, मोसे, कृष्णा आणि चंद्रभागा। तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 2, मोसे। सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर येथे कोणत्या नदीचा उगम होतो? पर्याय आहेत कृष्णा, गोदावरी, पैनगंगा आणि भीमा। तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कृष्णा नदी। पुढचा प्रश्न आहे, कोणती नदी गोदावरी खोऱ्याचा भाग नाही? पर्याय आहेत मांजरा, प्रवरा, तोरणा आणि भातसा। तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 4, भातसा। कोणत्या नदीला दक्षिणेची गंगा नदी असेही म्हणतात? पर्याय आहेत नर्मदा, कृष्णा, भीमा आणि गोदावरी। तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 4, गोदावरी। गोदावरी नदीला दक्षिणेची गंगा असेही म्हणतात। पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या अतिदक्षिण सीमेवरून कोणती नदी वाहते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तेरेखोल। तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करत जा आणि जे विद्यार्थी चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं तरी चालेल आणि घंटीचे बेल आयकॉन प्रेस करा। खालीलपैकी कोणत्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी नदीने विशिष्टपणे अर्धवर्तुळाकार घेतल्याने नदीचे तसे नाव पडले आहे? पर्याय आहेत नाशिक, पंढरपूर, आळंदी आणि देहू। तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पंढरपूर।
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20वा. पुणे शहर कोणत्या नद्यांच्या संगमावर वसलेले आहे? पर्याय आहेत कृष्णा व भीमा, नीरा व पवना, मुळा व मुठा आणि पंचगंगा व कृष्णा. खूप सोपा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 3, मुळा व मुठा. पुढचा प्रश्न आहे महाराष्ट्र राज्यातील पूर्ववाहिनी नद्यांनी किती टक्के क्षेत्र व्यापलेले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 75%. कोणती नदी नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून वाहते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नर्मदा. पुढचा प्रश्न आहे राज्याच्या या स्वाभाविक विभागातून वाहणाऱ्या नद्या तुलनात्मकदृष्ट्या कमी लांबीच्या आहेत? पर्याय आहेत मराठवाडा, विदर्भ, कोकण आणि खान्देश. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कोकण विभाग. खालीलपैकी कोणती नदी तापीची उपनदी नाही? पर्याय आहेत गिरणा, दुधना, पूर्णा आणि पांझरा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दुधना. शेवटचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणती नदी पूर्ववाहिनी नदी नाही? पर्याय आहेत तापी नदी, गोदावरी नदी, भीमा नदी आणि कृष्णा नदी. तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 1, तापी नदी. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, तुम्ही हे प्रश्न तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊ शकता. पोलीस भरतीमध्ये नदीवर एक तरी प्रश्न येतोच, म्हणून आपण नद्यांवर प्रश्न घेतलेले आहेत. त्या प्रश्नांचा फायदा घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, ज्यामुळे त्यांनाही या व्हिडिओचा फायदा घेता येईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता आणि घंटीचे बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.